वडापाव हा सगळ्यांचाच आवडता आहे, कुणी त्याला नाही म्हणूच शकत नाही. आणि तोही गरम गरम वडापाव अगदी बाहेर मिळतो तसंच आपण घरी बनवणार आहोत. तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच वडापाव आवडता राहिलेला आहे. वड्यांबरोबर बेसन पिठाची जी तळलेली बुंदी निघते ती अतिशय खायला कुरकुरीत लागते. गरम गरम वडापाव, त्याबरोबर कुरकुरीत बुंदी आणि तीळ घालून केलेली सुकी चटणी, हे सगळं असेल तर वडापाव खायला खूप सुंदर लागतो. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, कोणताही पदार्थ बनवताना त्या पदार्थाची बनवताना सिक्वेन्स जर ठरवून केलं तर निश्चितपणे वेळ वाचतो आणि तो पदार्थ लवकर बनला जातो. उत्तम स्वयंपाक करणं ही कला आहे आणि त्याच जोडीला टाईम मॅनेजमेंट असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर वेळ न घालवता गरम गरम वडापाव बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर न विसरता लाईक करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर सगळ्यांचाच आवडता वडापाव बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून होतपर्यंत आपण सुकी चटणी, आलं लसूण पेस्ट, बेसन पीठ भिजवणं हे सगळं करून घेऊया. हे कामाची जर सिक्वेन्स ठेवली आपण तर काम जे आहे ते पटपट होतं. तर बटाटे उकडेपर्यंत आपण सगळ्यात आधी आता करून घेऊया सुकी चटणी. सुकी चटणी बनवण्यासाठी मी इथे 3 ते 4 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत लाल. त्यातलं बी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. ह्या लो फ्लेमवर आपल्याला हलक्याशा भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या हलक्याशा भाजून झाल्याच्या नंतर आपण ह्या काढून घेणार आहोत आणि त्यात टाकणार आहोत उभं कापून घेतलेलं खोबरं. तुम्हाला जर किसून टाकायचं असेल तर किसून देखील आपण याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर टाकणार आहोत 15 ते 20 लसूण पाकळ्या. ह्या हलक्याशा गॅसवर आपण गरम करून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा तीळ. तिळाने या चटणीची जी टेस्ट आहे ती खूप सुंदर येते. हे देखील आपण हलकंसं भाजून घेतल्याच्या नंतर हे काढून घेऊया. पूर्ण थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. चटणीचं भाजून घेतलेलं सगळं साहित्य थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे आणि यात टाकणार आहोत आता चवीपुरतं मीठ. हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेऊया आणि आपली चटणी तयार झालेली आहे. चटणी मिक्सरमध्ये वाटून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट. तर मिक्सरचं काम लगेच उरकून घेऊया म्हणजे मिक्सर आपल्याला साईडला ठेवून देता येईल. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे 4 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 आल्याचा तुकडा, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. तर हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर सुकी चटणी ज्या भांड्यामध्ये वाटली होती त्याच भांड्यामध्ये मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे ती वाटून घेणार आहे. भाजीसाठी लागणारं हे साहित्य देखील एकदम बारीक असं वाटून तयार झालेलं आहे. त्यानंतर वडापाव खाताना झणझणीत अशी हिरवी मिरची तर हवीच. तर मी इथं पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या टाकणार आहे. थोड्याशा कवळ्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, खाताना छान लागतात. गॅस मंद ठेवलेला आहे आणि ह्या थोड्याशा मी इथे याला थोडेसे उभे काप दिलेले आहेत जेणेकरून ह्या गरम झाल्याच्या नंतर फुटून अंगावर याचं बी उडणार नाही ही काळजी घ्यायची आहे. तर लो फ्लेमवर मी इथे ह्या तेलावर छान अशा परतून घेत आहे. 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर चांगल्या परतून घेतल्याच्या नंतर आपण इथे थोडंसं मीठ ॲड करणार आहोत आणि मिठामध्ये आता ह्या परतून घेणार आहोत. या मिरच्या देखील तयार झालेल्या आहेत. तर गॅस आपण बंद करूया. हे सगळं होतपर्यंत आपल्या एका साईडला बटाटे शिजून तयार झालेले आहे. आपली जी तयारी आहे सुकी चटणी, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि अख्खी हिरवी मिरची ही तयार झालेली आहे. त्यानंतर आपण वड्यांसाठी लागणारं पीठ जे आहे ते भिजवून घेऊया. रेग्युलर चणा डाळीचं जे पीठ आपण घरामध्ये वापरतो ते पीठ मी इथं वापरलेलं आहे अर्धी वाटी. त्यानंतर या पिठामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. त्यानंतर पिठात टाकणार आहे 2 चमचे खायचा सोडा, ज्याने वडे जे आहेत एकदम कुरकुरीत होतात. सगळं साहित्य पिठामध्ये मिक्स केल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी आणि पाणी टाकल्याच्या नंतर आता हे चांगलं भिजवून घेऊया. पीठ भिजवताना पिठामध्ये गुठळ्या राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. पीठ इथं भिजवून झालेले आहे, एकही गुठळी राहिलेली नाही आणि पिठाची कन्सिस्टन्सी साधारणतः अशी असावी. पीठ भिजवून झालेलं आहे तर हे साईडला ठेवूया आणि बटाट्याची भाजी जी आहे ती आपण करून घेऊया. बटाटे उकडून त्याची साल काढून इथे घेतलेली आहे. त्यानंतर मी एक पॅन गरम करून घेतलेली आहे. हिरवी मिरची आपण बनवून घेतली त्याच पॅनचा वापर केलेला आहे. पॅन गरम झालेली आहे, त्यात 1 चमचा तेल टाकलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. जिरं आणि मोहरी चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे 8 ते 10
ताजी कढीपत्त्याची पानं आणि वाटून घेतलेली आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. फोडणीचा छान सुगंध यायला लागलेला आहे. सगळं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे बारीक पीसेसमध्ये कट करून याच्यामध्ये ॲड करणार आहोत. यामध्ये टाकणार आहोत आपण चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळा मसाला जो आहे तो सगळीकडे व्यवस्थित लागायला हवा, तरच भाजीला टेस्ट येईल. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्याच्या नंतर एक 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवर आपण एकदा हे वाफवून घेणार आहोत, जेणेकरून भाजीची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. 4 ते 5 मिनिटानंतर इथे छान वाफ आलेली आहे. एकदा सगळं हे मिक्स करून घेऊया. त्याआधी टाकणार आहोत बारीक कापून घेतलेली हिरवी कोथिंबीर. सगळं हे मिक्स करूया आणि आपली भाजी तयार झालेली आहे. तर भाजी पूर्णपणे आपण थंड करून घ्यायची आहे आणि याचे वड्यासाठी गोळे बनवून घ्यायचे आहे. भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. त्याचे गोळे बनवून घेऊया आणि एका साईडला मी लो फ्लेमवर गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. वडे बनवताना थोडासा मीडियम साईजचा आपण बनवू शकतो. आकार जो आहे या पद्धतीने चपटा देऊ शकता किंवा गोल गोळे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर वड्यांचे गोळे सगळे आपले बनवून झालेले आहेत आणि पीठही आपलं वड्यांचं तयार झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये एक एक वडा या पद्धतीने आपल्याला डीप करायचा आहे आणि तेलामध्ये आपण हा सोडणार आहोत. तर तेल गरम झालेले आहे. त्यात एक एक वडा या पद्धतीने मी सोडत आहे. कढईच्या आकारानुसार 3 ते 4 वडे ॲट अ टाईम आपण तळू शकतो. इथे हे साईडला जे कुरकुरीत हे जे आलेलं आहे खायला खूप छान लागतं. मुद्दाम मी हे सोडलेलं आहे. वडापावमध्ये टाकून खायला खूप सुंदर लागतं. तर एकदा इथे टर्न करून घेऊयात वडे दुसऱ्या साईडने तळण्यासाठी. गॅस मी इथे मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. इथं वड्यांचा कलर पाहू शकता किती छान यायला लागलेला आहे आणि तिथे मस्त असा कुरकुरीतपणा देखील या वड्यामध्ये जाणवत आहे. हे तळून झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. याच पद्धतीने राहिलेले वडे देखील आपण तळून घेणार आहोत. सगळे वडे तळून तयार आहेत आणि गरम गरम खायला देखील तयार आहे. तर सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी पाव जो आहे या पद्धतीने असा ओपन करून घेऊया. ओपन केल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत वाटून घेतलेली सुकी चटणी आणि त्यामध्ये ठेवणार आहोत हा गरम गरम वडापाव. वा, खूप छान. आणि या गरम गरम वडापावसोबत खायला झणझणीत हिरवी मिरची, त्याबरोबर टोमॅटो सॉस, त्या व्यतिरिक्त हिरवी चटणी, गोड चटणीचा देखील आपण वापर करू शकतो. खूप छान लागते त्याबरोबर देखील. तर गरम गरम वडापाव झणझणीत चटणी आणि सॉसबरोबर खायला तयार आहे. तर कशी वाटली वडापावची रेसिपी? जर आवडली असेल तर घरी नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडलीच असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.